पुण्यामध्ये गुंड टिपू पठाणची पोलिसांकडून धिंड काढण्यात आली आहे। दहशत असलेल्या भागातूनच ही धिंड काढण्यात आली आहे। गुंड टिपू पठाण आणि त्याच्या साथीदारांसह पोलिसांनी धिंड काढलेली आहे। काही दिवसांपूर्वीच पैशांची उधळण करत नाचत असल्याचा त्याचा व्हिडिओ समोर आलेला होता। खंडणी मागितल्यास तक्रार करण्याचं आवाहन सुद्धा पोलिसांनी केलेलं आहे। तर ही दृश्य आपण पाहतोय पुण्यातील हडपसर परिसरातील सय्यदनगर भागामध्ये कुख्यात गुंड टिपू पठाण याच्यासह त्याच्या साथीदाराची पोलिसांनी धिंड काढली आहे। काही दिवसांपूर्वी एका कार्यक्रमामध्ये पठाण त्याच्या साथीदारांसह पैशांची उधळण करत नाचत होता आणि तो व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर पोलिसांनी ही कारवाई केली आहे। एका महिलेची जमीन बळकावल्या प्रकरणी काडेपडळ पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करत टिपू आणि त्याच्या साथीदाराला पोलिसांनी अटक केली आणि त्यानंतर पोलिसांनी दहशत असलेल्या भागातूनच त्याची धिंड काढली। आम्ही नेहमी तुमच्या मदतीसाठी आहोत।